नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार कद्रा जलविद्युत प्रारंभ जावन 25 वर्सां पूर्ण. कारवार कद्रा जलविद्युताक 25 वर्सां पूर्ण जाली. जलविद्युत योजनेचे दुसरे टप्प्याचे कद्रा जलविद्युत KPCL कर्नाटका पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड हेमी तयार करून 25 वर्सां पूर्ण जालात, अशी माहिती सुप्रिटेंडेंट इंजिनियर श्रीधर कोरी हेमी दिली. KPCLन 2 जून 1997 पहिलो विद्युत घटक प्रारंभ केल्लो. 1999 दुसरो आणि तिसरो घटक तयार जावन विद्युत उत्पादनाक बाकी जाले. कद्रा कोडसळी घटक सुमार 8717 आणि 7463 दशलक्ष युनिट विद्युत तसेच 99.9% यंत्रविद्युत उत्पादन करता, अशी त्यांनी माहिती दिली. श्री शिवराम हेब्बार हेमगेला वाढदिवसानिमित्तान रक्तदान आणि नेत्रदान शिबिराचे आयोजन. यल्लापूर माननीय मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या वाढदिवसानिमित्तान शहरातल्या सरकारी आस्पत्रेत चाहते आणि कार्यकर्त्याच्या वतीन व्हड प्रमाणात रक्तदान आणि नेत्रदान शिबिराचे आयोजन घडून आणले. मंत्री शिवराम हेब्बार हेमी आस्पत्रेत भेट देऊन रक्तदान आणि नेत्रदान नोंदणी शिबिराची सुरुवात केली आणि रक्तदानी आणि नेत्रदानीक अभिनंदन पत्र वाटप केले. तसेच मुणगोड तालुक्यात मंत्री शिवराम हेब्बार हेमगेल वाढदिवसानिमित्तान भाजप मुणगोड मंडळ आणि अभिमानी हेमगेल नेतृत्वात शहराच्या दैवज्ञ कल्याण मंडपात पक्षाचे पदाधिकारी आणि स्थानिक नेते मिळून रक्तदान शिबिराची सुरुवात केली. यावेळार पक्षाचे 20 स्तराचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चाहते उपस्थित आशिले. ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग क्रॉस, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम ETC and FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. शिरसी रागी वसळी प्रदेशात मूलभूत सुविधा, आरोग्य केंद्र आणि मोबाईल टॉवर निर्माणाची मागणी. शिरसीच्या रागी वसळी आणि आजूबाजूच्या ग्रामात वास्तव्याक आशिल्ल्या सार्वजनिकाक अनुकूल जावसाठी मूलभूत सुविधांपैकी तिंच्या जनसंख्येच्या आधाराचेर एक आरोग्य केंद्राची अत्यंत गरज असून ती पूर्ण करची मागणी कन्नड रक्षण वेदिकेच्या सदस्या वतीन तहसीलदार ML कुलकर्णी हेमका शुक्रवाराक मनवी दिली. रागी वसळी ग्रामात सुमार 80 पेक्षा जास्त मजरे असून जास्तीत जास्त अरण्य प्रदेशात गुड्यार आसात. तालुका केंद्राच्यान पयस आशिल्ल्या या भागात प्राथमिक आरोग्य केंद्र ना जावन अकस्मात शीक जाल्यार खूप कष्ट सहन करचे पडटा. आस्पत्रेत वैत जाल्यार त्या ग्रामाच्यान 40 किलोमीटर रवनकट्टा वचून आरोग्य केंद्रात वचून उपचार करून घेवचे पडटा. मोबाईल नेटवर्क ना जावन कोणाकच संपर्क करूंक सादी जावची ना म्हण रागी वसळी ग्रामस्थाक एक प्राथमिक आरोग्य केंद्र आणि एक मोबाईल टॉवर निर्माण करून दिवची मागणी केला. नाजालपेक्षा कन्नड रक्षण वेदिके मार्फत आंदोलन करचो इशारा दिला. या वेळार प्रमुख राजू मास्तेहळ्ळी, बंडल ग्रामपंचायत सदस्य देवराज मराठी आणि इतर ग्रामस्थ हजर आशिले. अरण्य आणि वन्यजीवी संरक्षणाक अरण्यात बी घालचो अभियान कार्यक्रम 5 ते 12 जून. कारवार अरण्य संरक्षण करचे आमगेले सगळ्याले मुख्य कर्तव्य असा म्हण हेच पहिले अरण्य खात्यामार्फत अरण्य वन्यजीवी संरक्षण करसाठी बी घालन अरण्य वाढवून वनरक्षण करताले. तसेच या वर्साक 5 जून ते 12 जून या काळात बी घालची योजना अभियान कार्यक्रम दवरला, असे उप अरण्य संरक्षणाधिकारी डॉक्टर प्रशांत कुमार हेमी तेमगेल्या कार्यालयाच्या सभांगणात प्रसार माध्यमाकडे उलयताले. अरण्यात बी घालच्या कार्यक्रमाबद्दल प्रचारासाठी जिल्ह्यात 400 कार्यक्रम आयोजन करून 4000 किलो बी घालची योजना आखला. प्रति होबळी विभागात कमीत कमी 10 कार्यक्रमाचे आयोजन करचो निर्धार केला. शाळा विद्यार्थ्याल्या सहकार्यान हो बी घालचो कार्यक्रम जातलो. एक हप्त्यात 400 पेक्षा जास्त अरण्य संरक्षण जागृती कार्यक्रम करचो विचार असा. पद्मश्री विजेती तुळसी गौडा हेमी या कार्यक्रमात भाग घेतले. तसेच विविध खात्याचे अधिकारी, सरकारी आणि बिनसरकारी सहकार संघ संस्था हेमगेल्या सहभागित्वान
हो कार्यक्रम जावचो आसून हो कार्यक्रम यशस्वी करूंक सगळ्यांक सहकार करूं जाय. शेनवार 5 जुनाक सकाळी 10 वाजताना ह्या कार्यक्रमाक चालना दितले अशें तेमी सांगले. ह्या वेळार कारवार सहाय्यक उपअरण्य विभाग संरक्षणाधिकारी जयेश सी, कारवार RFO राघवेंद्र एम नायक आणि प्रसार माध्यमाचे मित्र हजर आशिल्ले. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯಿಂದ ನಮ್ಮೊಂದು ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಗೆ ಆಮಂತ್ರಣ ನೀಡಿದ್ದೇವೆ. ಇಂದಿನ ನಮ್ಮ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಗೆ ನಮ್ಮ ಉಪಕರಣ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳಾದ ಡಾಕ್ಟರ್ ಪ್ರಶಾಂತ್ ಕುಮಾರ್ KC ಸಾಹೇಬರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಾನು ತಮಿಳುನಾಡು ಪರವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ ಕೋರ್ತೇನೆ. ಧಾರವಾಡ ಉಪವಿಭಾಗದ ಸಹಾಯಕ ಅರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳಾದ ಜಯೇಶ್ ಸರ್ ಅವರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ತಮಿಳುನಾಡು ಪರವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ್ವಾಗತ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮತ್ತು ಇಂದಿನ ನಮ್ಮ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಗೆ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲ ಪತ್ರಕರ್ತ ಮಿತ್ರರಿಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆ ಪರವಾಗಿ ತಮಗೆ ಸ್ವಾಗತ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈಗ ಮಳೆಗಾಲ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಜೂನ್ 1ನೇ ವಾರದಲ್ಲಿದ್ದೀವಿ ನಾವು. ಈ ವರ್ಷ ನಮ್ಮ ಅರಣ್ಯ ಮಂತ್ರಿಗಳು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಯ ಪ್ರಧಾನ ಮುಖ್ಯ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳ ಒಂದು विशेष निर्देशनದಂತೆ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.